विशेष कार्यक्रमात मी अनुजा देशपांडे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. पुढील 5च मिनिटात कार्यक्रम नमस्कार. चेक्ड. बोलू. ओ माय गॉड. 10 मिनिट्स. क्षमस्व. प्रमुख अतिथींना यायला एक 5-10 मिनिटाचा उशीर होतोय.
कृपया सर्वांनी बसून घ्यावं. प्रमुख अतिथींचे 1-2 मिनिटात आगमन होत आहे. मागे उभे असलेल्या सगळ्या निमंत्रितांनी बसून घ्यावे. चेअर्सचा काही प्रॉब्लेम असेल तर मराठा चेंबरचे जे कोणी ऑफिशियल्स आहेत त्यांना विनंती करा. कार्यक्रमानंतर हॉल नंबर 4 आणि 5 मध्ये चहा व नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व निमंत्रितांनी त्याचा आस्वाद घ्यावा. मागे उभे असलेल्या सगळ्यांना मी विनंती करते की त्यांनी बसून घ्यावे. नमस्कार. मराठा चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरच्या वतीने आजच्या या विशेष कार्यक्रमात मी अनुजा देशपांडे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आजचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे आगमन झाले आहे. नमस्कार. मराठा चेंबरचे महासंचालक श्रीयुत प्रशांत गिरबाने यांना मी शब्दसुमनांनी आजच्या अतिथींचे स्वागत करायची विनंती करते. सुरुवातीला मराठा चेंबरचे माजी अध्यक्ष श्रीयुत प्रतापरावजी पवार यांना मी विनंती करते की त्यांनी बुके देऊन देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत करावं. आजचे प्रमुख अतिथी माननीय नामदार श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. तसेच मराठा चेंबरचे अध्यक्ष श्री सुधीर मेहता यांना मी विनंती करते की त्यांनी स्मृतिचिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. आता मी प्रशांत गिरबाने सरांना विनंती करते त्यांनी 2 शब्द बोलावे. धन्यवाद अनुजाजी. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं प्रचंड टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात. व्यासपीठावरील MCCIचे माजी अध्यक्ष श्री प्रतापराव पवार, अध्यक्ष श्री सुधीर मेहता, नियोजित अध्यक्ष श्री दीपक करंदीकर या सर्वांसोबत मी सभागृहात उपस्थित आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
हो, मला आठवतं, मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण परत सांगतो, टाळ्या वाजवल्याने कधीही कुणाला त्रास झालेला नाही. आपण सर्वांनी रविवारी दुपारी पुण्यात वेळ काढून या कार्यक्रमाला आलात, यातूनच या कार्यक्रमाचं महत्त्व आणखीच जास्त अधोरेखित होतं. MCCIची स्थापना 1934 सालची. 88 वर्षाच्या प्रदीर्घ परंपरा लाभलेली अशी संस्था आहे. आराभटांनी स्थापित केलेल्या या संस्थेत बऱ्याच महर्षींनी अध्यक्षस्थान भूषवलेले आहे. शंतनुराव किर्लोस्करजी, राहुलजी बजाज यांच्यासारखे उद्योग महर्षी या संस्थेचे अध्यक्ष होते. आज उपस्थित श्री प्रताप पवार, श्री अभय फिरोदिया, श्री मुकेश मल्होत्रा, श्री प्रमोद चौधरी, श्री रवी पांडित, श्री प्रदीप भार्गवा यांनीही अध्यक्ष म्हणून भरीव योगदान दिलेलं आहे. यासोबतच MCCIचे बोर्ड मेंबर्स, एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर्स, वरिष्ठ अधिकारी, इथं जिल्हाधिकारी आहेत, PCMCचे आयुक्त आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत इथं, ज्यांच्यासोबत आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आणि ज्यांच्यासोबत एक भरीव योगदान आम्हाला देता आलं. आपली चेंबरची एक परंपरा आणि संविधान चेंबरचं याला अनुसरून दर 2 वर्षाच्या मुदतीनंतर MCCIचे अध्यक्ष आपला अधिकारदंड हा नियोजित अध्यक्षांना सोपवितात. सुधीरजींकडून दीपकजींकडं अधिकारदंड हस्तांतर करण्याचा हा आठवडा, त्याचीच ही सुरुवात. 88 वर्षांमध्ये 40, सुधीरजी आपण 40वे अध्यक्ष होतात, दीपकजी आपण 41वे अध्यक्ष असाल. बऱ्याच अध्यक्षांनी पुणे व परिसराच्या विकासासाठी केलेल्या कामाची आपल्या सर्वांना जाण आहेच. या सर्वांच्या कार्यातून MCCIने सातत्यासोबतच बदल हे ब्रीद रुजवलं आहे. या प्रदीर्घ काळात पुणे व परिसराच्या विकासाचे सातत्य आहे, तर या सातत्यासोबतच बदल आहे आणि तो म्हणजे हे साध्य करण्यासाठी काळानुरूप वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या संस्था या उभारल्या जात आहेत. आजही आम्हाला हजारो लोक चेंबरच्या या ना त्या कामाविषयी आभार मानतात. मात्र काही जवळचे मित्र चेंबर नेमकं काय करतं असाही प्रश्न विचारतात. त्यांना उत्तर म्हणून पुढील 4 मुद्दे. फर्स्ट, we make representations to the government with our recommendations on policies. We have made 50 of those over the last 1 year. We offer various shared services, affordable services to industry, especially for MSMEs, Lagu Madhyam Udyog. We organize capability building programs for industry upskilling and development. About 250 of those programs were organized in last year alone, which means 1 every working day. And that helped about 7,000 MSMEs in the last 1 year alone. Thank you. We run some significant initiatives that look at the emerging trends, like the Pune Alternate Fuel Conclave that we organized, and more than 30 CEOs and 25 diplomats attended that. And that was done with MIDC and MPCB. We hope to continue to do that so that we are ahead of this trend and curve. The fourth, we build institutions like Electronic Cluster Foundation. Sir, this was started while you were the Chief Minister. This institution is built with support of Government of India and Government of Maharashtra. I'm glad to tell you, sir, that this institution is now ready to serve 400 to 500 electronic companies every year. And this activity is now happening in Bhosri office of MCCI, or the electronic cluster that we have set up there. There is so much more to talk about MCCI. There is so much more that MCCI does. It is best that you hear it from the chairperson of the Council of Past Presidents, from the president of MCCI, from the president designate of MCCI, and hence I should stop here, and I'll request Anujaji to take the program ahead. Thank you. धन्यवाद सर. मी आता मराठा चेंबरचे माजी अध्यक्ष प्रतापरावजी पवार यांना प्रास्ताविक करण्याची विनंती करते.
माननीय देवेंद्र फडणवीस जी, सुधीर मेहता, इनकमिंग प्रेसिडेंट दीपक मेहता, करंदीकर, प्रशांत, ऑडियन्समध्ये सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी एक सांगू शकतो की देवेंद्रजींच्या बरोबर संवाद करणं हे अतिशय सोपं, सरळ आणि डायरेक्ट टू हार्ट असतं. माझा अनुभव असा आहे की त्यांनी कुठलंही काम कधीही जे प्रॉमिस केलं नाकारलं असं झालं नाही, असं झालेलं नाही आहे. सो ही इज अ डुअर. आणि हे माझ्या व्यक्तिगत अनुभवातनं अनेक शैक्षणिक सामाजिक संस्थांतनं मी सांगतो आहे. त्यामुळं इथे आपण देवेंद्रजी आपण आलात, माझी खात्री आहे की टुगेदर वी कॅन डू अ लॉट फॉर महाराष्ट्र. एक थोडीशी तक्रार आहे अनेकांची की महाराष्ट्रातनं कंपन्या बाहेर जात आहेत, प्रॉब्ली इथे काही गैरसोयी आहेत. आपण जर मध्य प्रदेश आणि गुजरातचं कामाची पद्धत पाहिली तर तिथे सुविधा, वन विंडो वर्क वगैरे अशा गोष्टी आहेत. एकेकाळी आपण वेगवेगळे पायोनियर्स लाईक सिडको, सिकॉम, WMDC ते स्टेटस पुन्हा यावं अशी आमची विनंती आहे. आणि त्याकरता मराठा चेंबर जर काही मदत करू शकलं, ॲक्टिव्हिटी सहभाग होऊ शकलं तर आम्ही 100% आपल्याबरोबर तयार आहोत, उपलब्ध आहोत, हे या मला निमित्ताने सांगायचं आहे. फक्त चेंबर हे मराठा चेंबर हे पुण्यापुरतं बघत नाही आहे, आपल्या मेंबर्सपुरतं बघत नाही आहे, तर सगळ्या महाराष्ट्रासाठी काम करायचा प्रयत्न करत आहे. सीइंग द सिच्युएशन इन युरोप, स्पेशली एनर्जी क्रायसिस, अदर क्रायसिस, युक्रेन वॉर, वी हॅव बीन एबल टू सक्सीड, courtesy Deepak Karandekar, that we are tapping German and Japanese industries to come to Maharashtra, anywhere in Maharashtra. So we have taken all the chambers together, we are working together as a team, including Nagpur, and that's how we have tapped, already successfully done about 6 collaborations, who will be working in Maharashtra at their convenience. And our target is about minimum 100 number. And the incoming president, Deepak Karandekar, will definitely achieve that. I'm very happy with the way he is working. As I told you, we are very active chamber, but one of the reasons also the motivators are mover. I think Sudhir Mehta needs a special clap because he did an outstanding work this last year. Congratulations, Sudhir. And Deepak, your job is not easy now. So please see that you continue the same zeal, same situation, and we are all with you. Last thing is probably we need a frequent dialogue with the government and industries. If our chamber could play this role, we'll be quite happy with, as I told you earlier. The last thing which I would like to mention, sir, is airport. We are a city of almost 6 million, 7 million people, and we don't have international airport. It's always our personal feeling is it's a political. Bhushan is here, Gokhale. So I would like to give you a few minutes after the meeting to understand and then take a suitable decision in the interest of the state, in the interest of Pune. Again, we will be able to give you active support, active participation, guidance with our very enlightened, experienced members. So with this, I welcome you, sir, and thank you very much for coming. And I request you to come more frequently to Pune. Thank you. धन्यवाद सर. मराठा चेंबरचे अध्यक्ष श्रीयुत सुधीर मेहताजींना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सुधीर मेहता. Good evening. Thank you all for being part of MCCI's annual day. I would like to express my sincere gratitude to Honorable Deputy Chief Minister of Maharashtra, Shri Devendra Fadnavis ji, who has graced the occasion as our chief guest. I have interacted closely with many politicians over the past decades, but can confidently say that he is the most accessible and always open to new ideas. His response is always immediate, action-oriented, and positive. We look forward to partnering with you, sir, in your mission to make our state a $1 trillion economy. Very special thanks to all of the political leadership of the city, the civic administration, hospitals,
academic institutions, and all of you who've joined us here today. Many of you have become close friends over the last 2 years, and thanks again for all of your support. Let me begin by saying how privileged I have had to have the opportunity to serve as the president of MCCIA. The last 2 years have been an extremely fulfilling and a memorable experience. My association with the chamber dates long back. However, since the onset of the pandemic in late March 2020, this association kept getting stronger. Immediate past president, Mr. Pradeep Bhargav, Prashant and I realized that the city of Pune required a platform to enable collaborative action in responding to the pandemic. And we did so with proactive support from MCCIA, industry members, hospitals, social organizations, and most importantly, the government. Through coordinated action, the multi-stakeholder group, aptly named the Pune Platform for COVID Response, PPCR, exemplified civic partnership abilities to cope with the crisis. I would like to share some key statistics of our impact through PPCR, which happened because of the support of all of you. We worked with 250 plus hospitals, 250 plus corporates, 1,000 plus donors, 10 plus government offices, and 100 plus private and non-profit sector members. Equipment worth more than 200 crores was deployed till date. We increased Pune's bed capacity by 735% and the ventilator capacity by 452%. Anna is here and he knows that Pune today has the highest COVID bed capacity in the country of 32,000 beds. We supported the government in increasing Pune's daily vaccination capacity by 70%. The PPCR provided 130 HFNOs, 875 ventilators. We set up 12 oxygen concentrator plants. Again, I have to tell you this one special story. In the evening, I called Anna Mulliji at 8 p.m. and before morning, he got a sanction for 6 of these plants and 6 other corporates sanctions plants for 14 crores, which were installed in a space of more than 1 week. I think you can't have a better example of government and private partnership. We assisted in setting up a 600-bed COVID care facility and a 350-bed COVID care facility in participation with the RSS Jan Kalyan Samiti. Mission Vayu during the second wave was a very, very different experience for all of us, and we were able to provide 100 crores worth of medical equipment, which was sourced and distributed across the country within a space of 1 week. We sourced 1,000 BiPAP ventilators, 8,000 oxygen concentrators, and 50,000 oximeters from Singapore. This ended up as being one of the largest civic-led initiatives to support the healthcare infrastructure and tackle the oxygen shortages which were there at that time. We were fortunate to have reached more than 30 districts in Maharashtra and various other states across the country within the space of that 1 week. Mission Vayu, which happened because of the support of the government, impacted at least 40 to 50,000 patients every week. I would especially like to thank the 500 plus organizations and individuals who opened their hearts and supported our initiative. A very special thanks to the 250 plus hospitals in Pune, who, as I said, created the largest COVID bed capacity in the country, and 80% of this was through volunteer efforts. The pandemic had very significant ramifications for our economy, livelihoods, and businesses. As MCCIA, we extended our knowledge, experience, and initiatives to assist industry to overcome the challenges endured. I would like to convey my gratitude to the cooperation from my colleagues on the board, past presidents, the executive committee, Prashant, and the entire MCCI team, which enabled us to sail through these tough times and conclude with a productive 2 years. During the past 2 years, apart from COVID relief and usual support to industries in the region, we pursued our favorite topic of the civil aviation requirements of Pune very aggressively. I am very optimistic that our collective efforts will surely succeed, as Devendra ji, Sindhya ji, and also Chandrakant Dada are now fully supported and pushing this effort.
Together, they have all been working towards improving the quality of life of Punekars by focusing on the development of social, economic, and physical infrastructure. To achieve this, I propose some key areas of improvement that require our collective efforts and immediate focus, sir. I strongly believe that together we can make the Pune region as the fastest growing urban region in the country. I repeat, we can make the Pune region as the fastest growing urban region in the country. Let me explain how, sir. We need to become the cleanest city in the country. Indore has been the cleanest city for the 5th consecutive year, and Pune occupies 5th space. Cleaning and waste management initiatives, improving our public transport infrastructure, river cleaning and riverfront development are some of the key areas that can have a massive impact on the city's future growth. I suggest a strong public-private partnership to make our city the cleanest in the country over the next 3 years. Number 2, Vidya is here, so this is a very, very important one, is education hub. Sir, as you are aware that Pune has the potential to become a global education hub and a knowledge-driven economy that generates higher per capita income. Like the US, we should attempt to attract 100,000 global students annually to our city. And for this, we should take all the actions necessary to make our city a leading educational hub for the country and the world over the next 10 years. Number 3, EV engineering and R&D hub. Sir, electric and hydrogen vehicles are going to be the largest contributor to the manufacturing industry of the country over the next 10 years. This will also be the largest single source of employment in our country, which can generate employment to millions. If Pune becomes an EV hub, it helps the whole ecosystem of Western Maharashtra. Given our robust R&D infrastructure, increasing number of innovation centers, 50+ research labs and institutes, Pune can become the national center for R&D of EVs, which require equal proficiency in innovation in hardware and software, where our city is uniquely placed. Number 4, global medical hub. We have many of the heads of the private hospitals in Pune here today. Pune's reputation as a center for good healthcare is evident in the way that we tackled the pandemic. Pune has seen a lot of health tech-related startups in the past few years and has the potential to become an ideal destination for quality and affordable medical aid and also the production of medical equipment. Healthcare is one of the biggest spends of GDP, and if we can attract those who want to get their basic healthcare done in Pune as along with elective surgeries, it will add significantly to the city's medical tourism and economy. To achieve this, we need to create a cluster of several multi-specialty hospitals and healthcare centers, all housed in a similar location. Eventually, we should aim to become one of the global medical hubs of the world. Number 5, Pune Airport. Current airport expansion, sir, has become the single important area that we have all been pursuing. The Mumbai airport, with a single runway, is doing today more than 1,000 flight movements in a day. So there is no reason why we cannot increase the number of takeoffs and landings in the current Pune airport. We have the current airport director, Mr. Dhoke, here, and he will reconfirm what I'm saying, that with the current Pune airport, if the Air Force agrees, we are able to double the number of flights which operate today without any change in the infrastructure of the city. So, sir, I would request your intervention with the Honorable Defense Minister to make this happen. Within a space of few months, we can have double the number of flights with the same infrastructure. Moreover, extension of the current runway is the other pressing issue that needs swift redressal. We remain the largest urban conglomeration anywhere in the world without a fully functional airport, and this needs to change soon, sir. Number 6, improved rail connectivity. With the advent of the Vande Bharat trains, an hourly train service between Mumbai and Pune is required, as also to the new airport in Panvel. Sir, if this can happen, this can be a game changer for our city and for economic growth. Number 7, improved civic infrastructure. With a GDP of 69 billion, Pune is ranked number 7 in India. As Mumbai leads with 310 million, Pune is preceded by Hyderabad at number 6 with 75 million,
and Chennai at number 5 with 79 billion. Pune is one of the top 5 FDI destinations, top 5 manufacturing exporters, and the largest engineering goods exporter in the country. Without a doubt, international airport and improved civic infrastructure can take us above Hyderabad and Chennai. Ease of doing business. Globally, besides China, India is clearly emerging as a destination for doing business. We have 234,290 MSMEs in Pune district, which contribute over 14.3 lakh jobs, and 832 large companies, which are contributing 2.2 lakh jobs. We need to support the creation of an entrepreneurial ecosystem in Pune by removing key bottlenecks, including policy and procedural improvements, and, sir, removal of illegal Mathadi activities. Pune's development in science and technology, innovation, and specialization in services with a skilled workforce will give us an advantage that we must act upon. We'll be happy to work closely with the state government in this area and set an example for Maharashtra. MSMEs drive jobs, and Pune can be a leader in this regard. Sir, 20% of all industry in Maharashtra is in Pune district. One cluster of Hinjewadi, we have Mr. Ravi Pandit here, and he can testify that 147 companies there today provide 350,000 jobs and over 80,000 crores in export. And this one cluster is one of the great centers for economic activity, which clearly proves that economic clusters can create economic activity. If we follow the same model, Pune can achieve the distinction of becoming the fastest growing urban conglomeration in the country. Devenji, I can assure you that the Pune region can be the Sachin Tendulkar and Virat Kohli opening pair, which achieves 20 to 25% of your 1 trillion target for the state economy. All of us in this room are fully supportive and committed to support you in achieving your mission of the 1 trillion economy. We have proved together that together we could defeat the pandemic, and we can use the same sense of public-private, NGO and government partnership to achieve growth in the economy. I request our Honorable DCM for his continued guidance and support to create our city, which becomes the model for others to follow. At MCCIA, we are all committed to supporting you, sir, in your efforts for the development of the state. I look forward to handing over the baton to Mr. Deepak Karandikar, who I'm sure will do a tremendous job and add great value to the MCCI's legacy. Thank you. Namaskar. धन्यवाद सर. मराठा चेंबरचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीयुत दीपक करंदीकर यांना मी 2 शब्द बोलण्याची विनंती करते. Good afternoon, dignitaries on the dais, ladies and gentlemen, friends and colleagues. A special thanks to Devendra ji for having come here, sir. The long list that Sudhir ji read out to you is part of my list as well, but I think he did the great job, and my list is going to be very short. It is going to be targeted for the SMEs in Pune and in the Pune region. But let me begin. It will not take a long time for me to thank each one of you, and that's why I will keep it short. It is really an honor to stand in line and by the side of all past presidents of this chamber who have done so much in the past 88 years. But I wonder what the past presidents and the EC thought before they put me on this pedestal. I can make a quick guess and would stand corrected if I cross the line. I would like to mention the strong commitment of the past presidents of this chamber to promote the SMEs through their resolve to place me here, and I think that's why I'm here, to spearhead and resolve the issues that bog the SMEs. The SMEs must catapult this commitment to the next level, and I hope we all work together to do that. The SMEs have a commendable contribution to India's GDP, growth, technology and innovation,
export, and social commitment, to name a few. The list is long, but I think we will target a few of these in the next 100 weeks that I will be in the seat. So thank you, sir. Let me go back to a couple of years. I was then literally pushed into accepting the committee chair at the chamber by my respected friend Shri Anil Ganu, who is also part of the audience here, who had faith in me. God knows what prompted him to do that. He stood by me, and as we embarked upon each task diligently, we did work as we came along. I understood that each task undertaken was a long haul and simple issues could take a long time. Only perseverance helped. We formed a team, persisted, and insisted on completing every initiative that we embarked upon. To give you a small example, we were able to get rid of the requirement of an industrial license in an industrial area. It took almost 23 years to do that. Maybe that's why I'm here, standing in front of you. There was another initiative of the MSME ministry, which we brought to the 130 plus industries of the SME category over a period of 9 years, who benefited in their pursuit of manufacturing excellence, global village, and an understanding to get there. Let me mention the grit and determination of the entire secretariat, who brought glory to the chamber as always. My special thanks to Prashant. Less said the better, as I could go in praise for his contribution in such a short time. So thank you. I must also thank all the other stakeholders. I am sure this board and the EC would guide me to achieve all that we have set out to plan and complete in the next 100 weeks. 2 years is a short time. I know that I would have the blessings of the COPP, the past presidents, and I stand committed to achieve as much based on their guidance and continued support. This is a glorious moment for the SME fraternity. I would do everything needed to pursue issues and leading to ease of business, a prayer to our respected DCM. Sir, we seek your help and guidance all the way. We will form small groups to involve one and all, prepare a bucket list. The list is already growing as I was nominated to this place. Prioritize, get results from the low-hanging fruits, and achieve as much in the short span of time. To start with, I have a wish list ready to go. Renewable energy, initiatives for low-cost energy, a self-help initiatives that we plan to do. India is, I might comment, India is the 4th largest CO2 emitter, and that needs to be changed. Delayed payments to SMEs, an issue that can be expeditiously resolved. We will see remarkable change in activity in SMEs if payments come on in time. A green initiative, a simple CETP, a common effluent treatment plant in the MIDC areas that we have not been getting for the last 40 years to avoid pollution and avoid Mother Earth with active participation of industry to keep the city clean. Airport. I think a lot has been said, so I skip this point. Sir, kindly help us. Ease of doing business, results should be more industries opting for Pune as a destination by choice. I think this is a reiteration for what Sudhir said. Sir, I think this must happen. Last but not the least, as we all know, Mr. Sudhir Mehta has all along led from the front. My task now is all the more challenging. He has raised the bar and set up targets we will have to work hard to achieve. Thank you, Sudhirji. We will do our best. I thank you as a president designate. Sarvepi sukhinna santu, sarve santu niramaya. Sarvana shubhecha deto, namaskar. धन्यवाद सर. मिशन वायूबद्दल आपण आत्ता श्रीयुत सुधीर मेहता यांच्याकडून ऐकलंच आहे. या मिशन वायूचा अहवाल तयार आहे.
मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि इतर मान्यवरांना विनंती करते की या अहवालाचे विमोचन करावे. Just one quick request as Sudhirji was suggesting, we would like to recognize the fact that PPCR started when Mr. Pradeep Bhargava was the president, so he's requested to come on stage. And the board contributed significantly, hence Dr. Vidya Ayurvedekar as a representative of the board. If you could please both come on the stage while we release the report, please. Thank you. सर्व मान्यवरांना धन्यवाद. मराठा चेंबरच्या वेगवेगळ्या उपक्रमांबद्दल आणि जे कार्यक्रम या वर्षात झाले त्याबद्दल थोड्या वेळापूर्वी आपण श्रीयुत प्रशांत गिरवाने यांच्याकडून ऐकलं आहे. त्याबद्दलचा माहिती देणारा मराठा चेंबरचा वार्षिक अहवालही तयार आहे. मी मान्यवरांना विनंती करते की या वार्षिक अहवालाचे प्रकाशन करावे. सर्व मान्यवरांना धन्यवाद. महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीमध्ये महत्त्वाचा वाटा असणाऱ्या सर्व निमंत्रित उपस्थित आज सगळे इथे उपस्थित आहेत. आपले आजचे प्रमुख अतिथी उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी मार्गदर्शन करण्याची विनंती करते. मराठा चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित श्री प्रतापराव पवार साहेब, श्री सुधीरजी मेहता, श्री दीपक करंदीकर, श्री प्रशांत गिरमने, समोर उपस्थित सर्व पुण्यातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे व्यापार आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की आज एका अशा संस्थेमध्ये मी उपस्थित आहे की ज्या संस्थेचा एक अतिशय मोठा इतिहास आहे आणि पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक फार चांगला सहभाग या संस्थेचा राहिला आहे. संस्थेचं एक विजन आहे आणि सातत्याने संस्थेनं शासनालाही विविध पॉलिसी इश्यूजमध्ये मार्गदर्शन केलं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज ज्यावेळी प्रतापराव असतील किंवा सुधीरजी असतील किंवा करंदीकर असतील हे सगळे बोलत होते, त्यावेळी एकूणच पुढील वाटचाल काय असली पाहिजे या संदर्भात आपल्यासमोर विचार त्यांनी मांडले. सुधीरजींनी तर एक प्रकारे फ्युचरचं ब्ल्यूप्रिंट ज्याला आपण म्हणू शकतो तोच आपल्या समोर मांडलेला आहे आणि तो महत्त्वाचा देखील आहे. ज्या वेगानं आज आपण देशामध्ये विकास करतो आहोत, जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था
आपण झालो आहोत. आपल्याला लवकर तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था व्हायची आहे आणि माननीय पंतप्रधानांनी 5 ट्रिलियन इकॉनॉमी अशा प्रकारची एक संकल्पना मांडली आहे. आणि ही 5 ट्रिलियन इकॉनॉमी जर आपल्याला करायची असेल तर महाराष्ट्रालाही $1 ट्रिलियन इकॉनॉमी व्हावी लागेल. आणि ही होण्याच्या दृष्टीनं मला असं वाटतं की आपलं मराठा चेंबर असेल किंवा या सभागृहात बसलेले आपल्यासारखी मंडळी असतील, आपला एक मोठा सहभाग याच्यामध्ये राहणार आहे. आणि त्याचवेळी हेही तितकंच खरं आहे की $1 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये पुण्याचा आणि पुण्याचा जो काही आजूबाजूचा औद्योगिक परिसर आहे याचा एक फार महत्त्वाचा वाटा असणार आहे. आपल्याकडे जो काही MMRDA आहे आणि PMRDA हे 2 रिजन्स असे आहेत की या 2 रिजन्समधनं भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ ही अपेक्षित आहे. आणि त्या दृष्टीनं मला असं वाटतं की आजही पुणे हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे. मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग आउटपुट पुण्यातनं आपण एक्सपोर्ट करतो आहोत. आणि नुकताच आपल्याला कल्पना आहे की ग्लोबल स्टार्टअप इंडेक्स हा देखील घोषित झाला आणि त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान पुण्याने स्टार्टअप इकोसिस्टीमच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्राप्त केला आहे. मात्र त्याही पलीकडे आणि त्याही पुढे आपल्याला जायचं आहे. मी काल परवा ग्लोबल फिनटेक इव्हेंटला गेलो होतो आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की अनेक शहरं ही या ठिकाणी सांगतात की वी आर द स्टार्टअप कॅपिटल. बंगलोरचं म्हणणं आहे ते आहेत, हैदराबादचं म्हणणं आहे ते आहेत. पण वेन वी गो बाय ॲब्सोल्यूट नंबर तर देशाचं स्टार्टअप इकोसिस्टीम आणि त्यातनं तयार झालेलं स्टार्टअप याचं कॅपिटल महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राचं त्याचं कॅपिटल पुणे आहे. आपण जर विचार केला तर देशामध्ये आज साधारणपणे जे रिकग्नाइज्ड स्टार्टअप्स आहेत त्यांची संख्या 80,000 आहे. या 80,000पैकी 15,000 स्टार्टअप्स हे एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि देशामध्ये 100 युनिकॉर्न्स आहेत, त्यापैकी 25 युनिकॉर्न हे एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे. याचा अर्थ असा आहे की ही सगळी इकोसिस्टीम आपण तयार केली आहे, महाराष्ट्रात ती तयार झाली आहे. आता या इकोसिस्टीमला आपल्याला पुढे कसं नेता येईल याचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. साधारणपणे $1 ट्रिलियन इकॉनॉमीची ही संकल्पना महाराष्ट्राकरता मी 2016-17 साली मांडली होती. आणि आज अनेक वेळा वादविवाद होतात. लोक असं म्हणतात की महाराष्ट्रातनं एक प्रकल्प बाहेर गेला, आता महाराष्ट्राचं नेमकं काय होणार. तो आलाच नव्हता, पण तो यायला हवा होता आणि तो आणण्याकरता महिनाभर आम्ही प्रयत्न खूप केले. पण दुर्दैवाने त्यांनी आधीच निर्णय घेतला होता, कारण जवळजवळ 2-2.25 वर्ष ज्या प्रकारची इन्स्टेबिलिटी महाराष्ट्रामध्ये होती आणि ज्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये होतं, गृहमंत्री जेलमध्ये चालले आहेत, पोलीस कमिशनर अजून कुठेतरी एब्स्कॉन्डिंग आहेत, अशा प्रकारचं जे वातावरण होतं त्या वातावरणामुळे फार महाराष्ट्रात यायची कोणाला इच्छा होईल अशी परिस्थिती नव्हती. मी या निमित्ताने सांगू इच्छितो की 2014 ते 2019, 2014ला साधारणपणे आपण 13-14मध्ये जर आपण FDI बघितला तर साधारण महाराष्ट्रामध्ये $2 बिलियन एवढा FDI यायचा. तो 14-15मध्ये 6 बिलियन झाला आणि तो 17-18मध्ये 20 बिलियन झाला आणि तो 18-19मध्ये 26 बिलियन झाला. आणि अशी अवस्था आली की आपण जर बघितलं तर साधारणपणे 13-14 साली महाराष्ट्र हा 4थ्या किंवा 5व्या क्रमांकावर होता आणि 17-18 साली परिस्थिती अशी होती की महाराष्ट्राचा पहिला क्रमांक तर होताच,
पण महाराष्ट्रानंतरची जी 4 राज्य होती, दिल्ली, त्यानंतर गुजरात, मग कर्नाटका आणि तमिळनाडू, ही 4ही राज्य मिळून ते $13 बिलियन होते आणि आपण $19 बिलियन होतो. म्हणजे 4ही राज्यांना एकत्रित केलं तरी त्यांच्यापेक्षा आपण पुढे होतो. आणि त्यावेळी गुजरात हा साधारण 3 बिलियन डॉलर्सवर होता, जो आता $22 बिलियन वर गेला आणि आपण $22 बिलियन वर आलो. म्हणजे आपल्या 1 बिलियन आपल्यापेक्षा गुजरात आता गेल्या वर्षी पुढे गेला आहे. पण हरकत नाही, आपण त्याच्या पुढे जाऊच, या वर्षी जाऊन आता पुढच्या वर्षी जाऊ. सांगण्याचा हेतू असा आहे की जर फोकस्ड आपण या ठिकाणी सगळ्या पॉलिसीज ठेवल्या तर आपल्याला वेगानं पुढे जाता येतं. कारण महाराष्ट्रात ती इकोसिस्टीम आहे, महाराष्ट्राची ती क्षमता आहे, महाराष्ट्राची ती ताकद आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक औद्योगिक संस्कृती आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा ती औद्योगिक संस्कृती ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि विशेषतः हे सगळं करत असताना मला असं वाटतं की इन्फ्रास्ट्रक्चर हा एक मेजर रोल त्याच्यामध्ये प्ले करतं. साधारणपणे 5 वर्षाच्या आमच्या कार्यकाळामध्ये आमचा मेजर थ्रस्ट हा इन्फ्रास्ट्रक्चरवर होता. मोठ्या प्रमाणात रोड्सचं नेटवर्क असेल, नवीन एअरपोर्ट असतील, पोर्टची निर्मिती असेल, हायवेजची निर्मिती असेल, किंवा मेट्रोची निर्मिती असेल, किंवा अगदी आपलं जे ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे तिला अल्टरनेट फ्युएलवर आणण्याचा विषय असेल, EV असतील, असं एक मोठं काम आपण हातामध्ये घेतलं होतं. आणि विशेषतः पुण्याच्या ग्रोथचा जर आपण विचार केला तर मागच्या काळामध्ये आपण पुण्यामध्ये मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणात सुरू केलं. आता दोन्ही टप्पे वेगानं पुढे चाललेले आहेत. आणि त्याच्यासोबत आपण पुण्यामध्ये मागच्या काळात इलेक्ट्रिक व्हेकल्स आणल्या हळूहळू. मला तर असं वाटतं की पुणे पिंपरी चिंचवड ही पहिली शहर असली पाहिजे की ज्याच्यामध्ये 100% ट्रान्सपोर्टेशन हे EVच्या माध्यमातून किंवा अल्टरनेट फ्युएलच्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि तो प्रयत्न आपला येत्या 2-2.5 वर्षामध्ये निश्चितपणे असणार आहे. अर्थात कॉम्पिटिशन मुंबईशी नागपूरशी देखील आहे, कारण या दोन्ही ठिकाणी तेवढ्याच वेगानं आता हे ट्रान्झिशन आपण सुरू केलेलं आहे. पण मला असं वाटतं की याच्यासोबत पुण्यामध्ये विशेषतः पुण्याचा जो रिंग रोड आहे हा मला असं वाटतं की इट विल ड्राईव्ह द ग्रोथ ऑफ पुणे फॉर नेक्स्ट 10 years और 15 years. आणि हा रिंग रोड याकरता महत्त्वाचा आहे की साधारण रिंग रोडला आज आम्हाला ॲक्विजिशनला 10,000 कोटी लागतील, तो रिंग रोड तयार करायला 20,000 कोटी रुपये अजून लागतील. पण या 30,000 कोटीची गुंतवणूक केल्यानंतर हा रिंग रोड ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस तो साधारणपणे येत्या 10 वर्षामध्ये 1 ते 1.5 लाख कोटी रुपयाची व्हॅल्यू तयार करेल. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची जी सगळी ग्रोथ आहे त्या ग्रोथ करता एक इंजिनचं काम हा मल्टी मॉडेल पुणे रिंग रोड जो आहे हा तयार करणार आहे. आता पुण्यातले सगळे हुशार लोक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळे त्यांना माझी विनंती अशी आहे की याच्या ॲक्विजिशनला 10,000 कोटी रुपये लागणार आहेत. तर काही नवीन मॉडेल जर तुमच्या डोक्यात असतील ॲक्विजिशन करता, कारण आपल्याला माहिती आहे कुठली बँक ॲक्विजिशन करता पैसे देत नाही. ज्यावेळेस नागपूर मुंबईचं ॲक्विजिशन मला करायचं होतं त्यावेळी मी साधारणपणे वेगवेगळे मॉडेल यूज करून आणि त्यातनं पहिले ॲक्विजिशन पूर्ण केलं आणि एकदा ॲक्विजिशन पूर्ण केल्याबरोबर पहिले 8,000 कोटी स्टेट बँकेने दिले आणि असं करता करता 30-35,000 कोटी रुपये हे उभे राहिले. आणि आता माझा विश्वास आहे की पुढच्या वर्षी आम्ही तो रोड ज्यावेळेस आता यावर्षी त्याचा एक मेजर फेज आम्ही उद्घाटित करू आणि पुढच्या वर्षी रोड पूर्ण होईल त्यावेळी तो एकटा रोड आम्हाला 50,000 कोटी रुपये त्या ठिकाणी देईल. त्यामुळे मला असं वाटतं की काही इनोव्हेटिव्ह मॉडेल्सचा विचार आपल्याला या निमित्ताने करावा लागेल. तर या पुणे रिंग रोड करताही आपल्यापैकी कोणाच्या डोक्यात विशेषतः ॲक्विजिशन करता, बाकी कन्स्ट्रक्शनचे 20,000 कोटी रुपये आणणं हे आम्हाला काही कठीण नाही. महाराष्ट्र हा मजबूत अशा प्रकारचं आपली अर्थव्यवस्था आहे. पण त्याचे काही मॉडेल्स आपल्या डोक्यात असतील तर ते जरूर सांगावे. आम्ही काही मॉडेल्सवर विचार करतो आहे, कारण कुठल्याही परिस्थितीत यावर्षी ते ॲक्विजिशन आपल्याला सुरू करायचं आहे. आणि आता बजेटमधनं आम्ही 250, 200, 300 कोटी रुपये देतो, पण 200-250 कोटी रुपये देऊन 20,000 कोटीचं ॲक्विजिशन इट्स नॉट पॉसिबल. त्यामुळे डिफरंट मॉडेल्स त्याचे मीही काही मॉडेल्स तयार केलेले आहेत. आपल्याकडनं काही आले तर आपण येत्या काळामध्ये ते निश्चित करू. एका गोष्टीचा वारंवार या ठिकाणी उल्लेख झाला तो म्हणजे पुण्याचा एअरपोर्ट. आणि खरंच आहे की पुण्याच्या GDPमध्ये सर्वात जास्त कॉन्ट्रीब्यूट जर काही करू शकेल तर तो पुण्याचा एअरपोर्ट आहे. कारण इथे पुण्याची जी सगळी काही आता इकोसिस्टीम आहे याच्यामध्ये एक्सपॅट्सची संख्या खूप मोठी आहे. आणि विशेषतः सगळ्या म्हणजे अख्ख्या युरोपला पुणे आपलं घर वाटतं.
इतक्या मोठ्या प्रमाणात युरोपमधल्या प्रमुख देशांना एक त्यांचा कनेक्ट पुण्याशी आहे आणि सगळ्यांना असं वाटतं की पुण्यावरनं थेट एक विमान आपल्या देशात सुरू झालं पाहिजे. प्लस आपल्या देशामध्ये पुण्यातनं खूप मोठ्या प्रमाणात विमानसेवा सुरू करण्याची मागणी आहे, कनेक्टिव्हिटीची मागणी आहे. दुर्दैवाने आमचा पुण्याचा एअरपोर्ट हा डिफेन्स एअरपोर्ट आहे. सुधीरजींनी जे सांगितलं खरं आहे की मुंबई एअरपोर्ट सिंगल धावपट्टी असूनही साधारण 750 विमानं त्या ठिकाणी आपण उतरवतो आणि टेक ऑफ करतो. पण पुण्याला ते आपण करू शकत नाही, कारण पुण्याचा एक डेडिकेटेड वेळ हा आपल्याला डिफेन्सला द्यावा लागतो. आणि आपण डिफेन्सला विनंती केली तर त्यांना कदाचित काही वेळ मिळेल, पण तरीही पुणे एअरपोर्ट पुण्याची डिमांड कधीच सर्व करू शकणार नाही अंटिल अँड अनलेस वी बिल्ड अ न्यू एअरपोर्ट. कारण हा डिफेन्सचा एअरपोर्ट आहे. पुणे सदर्न कमांडचं एक अत्यंत महत्त्वाचं सेंटर आहे आणि देशाच्या डिफेन्सच्या दृष्टीनं या ठिकाणी फार कॉम्प्रोमाइज करता येईल अशा प्रकारची अवस्था नाही आहे. आणि म्हणून नवीन एअरपोर्ट करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने मला आठवतं की साधारण 2017-18 साली पुरंदरला एअरपोर्ट करण्याचा आपण निर्णय घेतला आणि 1.5 वर्षामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे सगळे अप्रुव्हल आपण आणले. ऑल अप्रुव्हल्स म्हणजे जे काही इनिशियल अप्रुव्हल्स एका एअरपोर्ट करता लागतात ते सगळे एअरपोर्टचे अप्रुव्हल आपण घेतलेले आहेत. नंतर काही त्या ठिकाणी थोडं राजकारण झालं, काही लोक तयार होते, काही नव्हते. शेवटी ॲक्विजिशन कुठेही केलं तरी लोकांचा काही ना काही प्रमाणात रोष असतो. पण तुम्ही जर चांगले पैसे त्या ठिकाणी दिले, नीट जर लोकांना अकोमोडेट करून घेतलं तर ते करता येतं. त्यामुळे आता आम्ही ही बाब रिवाईव्ह करण्याचं ठरवलेलं आहे. आणि नॉट जस्ट अ एअरपोर्ट पण एक मल्टी मॉडेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी, आणि विशेषतः कार्गो हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करतो आहोत. आणि लॉजिस्टिक्स असा एक त्या ठिकाणी पार्क तयार करायचा की द एअरपोर्ट शुड बी पार्ट ऑफ दॅट लॉजिस्टिक पार्क, असा एक मोठा विचार आमच्या मनामध्ये आहे. आणि त्याकरता आम्ही लवकरच लँड ॲक्विजिशन करतो आहे. त्याचंही ॲक्विजिशनचं एक नवीन मॉडेल आम्ही तयार करून, मागच्या काळामध्ये मी एक कंपनी तयार केली होती हा एअरपोर्ट तयार करण्याकरता, ज्याच्यामध्ये सिडको आणि MIDC हे दोघं कॅश रिच असल्यामुळे त्या दोघांना सोबत घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये MIDC जी आपली महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी आहे, अशा तिघांची एक जॉईंट व्हेंचर कंपनी एक स्पेशल पर्पज व्हेकल म्हणून ऑलरेडी करून ठेवली आहे. आणि आता त्या स्पेशल पर्पज व्हेकलच्या माध्यमातून आणि प्लस PMRDला त्याच्यामध्ये जोडून आणि आम्ही हा प्रयत्न करणार आहोत की येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ही जागा जी आहे ती तात्काळ ॲक्वायर करायची आणि एक फुल फ्लेज्ड एअरपोर्ट, नवीन एअरपोर्ट त्या ठिकाणी करायचं. आपल्याला कल्पना असेल की मुंबई एअरपोर्टची 20 वर्षापूर्वी संकल्पना मांडली होती नव्या मुंबईची, काही झालं नव्हतं. 2 वर्षामध्ये आम्ही त्यातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, त्याचं बांधकाम सुरू केलं. आणि आता मला विश्वास आहे की पुढच्या वर्षीच्या शेवटाला किंवा 24च्या मध्या न्यू मुंबई एअरपोर्ट हे ऑपरेशनल होईल. न्यू मुंबई एअरपोर्ट ऑपरेशनल झाल्यामुळे पुणेकरांचा थोडा प्रश्न सुटेल, फार नाही सुटणार. आणि मग अशी एक चांगली सूचना या ठिकाणी आली होती की न्यू मुंबई एअरपोर्टला एक डेडिकेटेड कनेक्टिव्हिटी केली पाहिजे. निश्चित ती कनेक्टिव्हिटी जी आहे ती आपण या ठिकाणी करू, जेणेकरून पुणेकरांना एक ॲडिशनल एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी मिळेल. पण त्यासोबत पुण्याचा आपला एअरपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आमचं गव्हर्नमेंट त्याकरता पूर्णपणे कमिटेड आहे. मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोललो, मुख्यमंत्र्यांनी आणि मी एक बैठक घेतली आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी देखील त्या बैठकीमध्ये स्पष्टपणे निर्देश दिले की आपल्याला अतिशय वेगानं हा जो काही पुण्याचा एअरपोर्ट आहे तो एअरपोर्टचं काम हातामध्ये घ्यायचं आहे. ऑलरेडी आम्ही त्याला आमचा वॉर रूम प्रोजेक्ट म्हणून त्या ठिकाणी डेझिग्नेट केला आहे आणि त्यातनं सगळ्या आमच्या जेवढ्या एजन्सीज आहेत त्या सगळ्या एजन्सीजला एकत्रित करून त्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणात तिथली कामं जी आहेत ती हातामध्ये घेतो आहोत. हे सगळं करत असताना मगाशी एक विषय अत्यंत महत्त्वाचा आपण मांडला की औद्योगिक वातावरण देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मगाशी आपण फेक माथाडीचा एक विषय या ठिकाणी मांडला आहे. आज स्वर्गीय अण्णासाहेब पाटील ज्यांनी माथाड्यांची चळवळ सुरू केली, आज त्यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक फार मोठा कार्यक्रम आज नवी मुंबईच्या बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांचा होता. त्या ठिकाणीच मी घोषणा केली आहे की फेक माथाडी जे आहेत, ब्लॅकमेलर जे आहेत, यांच्या विरुद्ध मी कारवाई सुरू करतो आहे.
आणि मी पोलिसांना निर्देश देणार आहे की हे जेवढे ब्लॅकमेलर्स आहेत, फेक लोक आहेत, केवळ पैसा वसूल करतायत, यांना पकडून जेलमध्ये बंद केलं पाहिजे, त्यांच्यावर केसेस लावल्या पाहिजेत. त्यामुळे येत्या काळामध्ये हा जो काही आपल्या औद्योगिक वातावरणाला प्रदूषित करणारा, बघा कुठल्याही परिस्थितीमध्ये जेन्युइन लेबर जे आहेत त्यांना सगळं संरक्षण मिळालं पाहिजे, पण त्यांच्या नावाने जे वसुली करतायत एवढे पैसे देऊन टाका, मग आम्ही तुमच्याकडे येऊन आग्रह करत नाही, असे जे कामं करतायत अशांना मात्र जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याची सुरुवात आता येत्या काळामध्ये वेगाने मी करतोय. मला माहिती आहे याच्यामध्ये अडचणी येणार आहेत, कारण ते अनेक राजकीय पक्षांचे नेते देखील त्याच्यामध्ये आहेत आणि गेल्या काळामध्ये ते जरा गब्बर झालेले आहेत, पण त्यांना कोणालाही मी सोडणार नाही. कारण आपण औद्योगिक वातावरण जर चांगलं केलं नाही तर आपल्याकडे नव्याने येणं बंद होईल, आणि म्हणून ते औद्योगिक वातावरण आपण चांगलंच करू. विशेषतः आपल्या वेगवेगळ्या MIDCsच्या कनेक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये माननीय नितीनजी आले होते आणि नितीनजींनी हे ज्या कनेक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम्स आहेत, खरंच आहे आज पुण्यातनं एकेका MIDCकडे जाता जाता नाकी नऊ येतात, अशा प्रकारचा ट्रॅफिक आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे. पण आता त्या संदर्भात सगळी कामं ही माननीय गडकरी साहेबांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून हाती घेतली आहेत. त्यामुळे ती कनेक्टिव्हिटी देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयार होईल. मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये विशेषतः स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये आणि फिनटेक, कारण फिनटेकमध्ये खूप मोठा स्कोप आपल्याकडे आता हळूहळू तयार होतो आहे, आणि म्हणून फिनटेकच्या क्षेत्रामध्ये आपण अधिक गुंतवणूक कशी आणू शकू याचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. कारण त्याचे फार नॅचरल इकोसिस्टीम ही मुंबई आणि पुण्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या इकोसिस्टीमचा वापर आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की मराठा चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर याची एक महत्त्वाची भूमिका असेल. त्यामुळे जरूर आपल्या ज्या काही म्हणणं आहे ते म्हणणं वारंवार आमच्यासोबत मांडा. आम्ही तुमच्यासोबत वारंवार इंटरॅक्ट करायला तयार आहोत, तुमच्यासोबत बसायला तयार आहोत, आणि त्या माध्यमातून आपण सगळे मिळून $1 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जी काही वाटचाल आपल्याला करायची आहे ती वाटचाल येत्या काळामध्ये निश्चितपणे अत्यंत वेगाने करू. आणि त्याकरता आमच्या सरकारचं संपूर्ण कमिटमेंट आणि विल हे या ठिकाणी मी एक्सप्रेस करतो, प्रतिपादित करतो. आणि आपण मला निमंत्रित केलं, खरं म्हणजे त्या दिवशी विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला आणि त्या असं म्हणाल्या की असा आमचा कार्यक्रम आहे. तर मी सांगितलं की तो दिवस सूट होतो आहे का मी बघतो, पण मला आनंद आहे की आज निश्चितपणे आपल्या या कार्यक्रमामध्ये मला येता आलं. मी त्याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आपली परवानगी असेल तर काही प्रश्न घेऊयात. धन्यवाद. क्वेश्चन आन्सरचं स्वरूप असं असेल की तू माईक घेशील आणि इफ यू रेज युअर हँड आय विल बी एबल टू पॉइंट इट. Amit here. There is one at the far end. Okay, so we'll start with Amit on the right hand side. देवेंद्रजी धन्यवाद. मी मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचा एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आहे. तुम्ही रस्त्या संदर्भात बरेच माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. रिंग रोड खूप महत्त्वाचा आहे, पण त्याचप्रमाणे तुम्ही जसं म्हणलात गडकरीजींबरोबर काम करून पुण्याचे जे मुख्य रस्ते बाहेर जाणारे आहेत, जे MIDC जातात आणि बाहेरच्या गावाला जातात, त्यांच्यावरती काम करणं, मग तो अहमदनगरचा रस्ता असो किंवा नाशिकचा रस्ता असतो, त्याच्यावरती काम करणं खूप आवश्यक आहे. आणि दुसरा एक फक्त मुद्दा आणि प्रश्न तुम्हाला एवढंच विचारेन की आपण जे सगळे मुद्दे बोललो त्याच्यात पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोललो नाही. तर आज पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणून कुठून पाणी आणता येईल आणि त्याचं कशी विभागणी करण्यात येईल याबद्दल तुमचे विचार ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल. थँक्यू अमित. मी सर्वात सुरुवातीला पूर्ण मागे जातोय, ज्यांनी हात उंचावला होता, आणि परत मी पुढे येईन. नंतर मागे जाशील भरत, मागे पास करशील. पहिला प्रश्न रोडचा आणि पाण्याविषयी होता. आपण पुढला प्रश्न घेऊयात.
प्रश्न थोडक्यात. नमस्कार देवेंद्रजी. मगाशी सुधीर मेदांनी ब्लूप्रिंट सादर केली असं तुम्ही म्हटलात. त्याच्यामध्ये एक मुद्दा होता एज्युकेशनबद्दल. तर IIT आणि IIM एवढे सगळ्या ठिकाणी झाले, पुण्यामध्ये का नाही आलं? धन्यवाद. आपण एक काम करत मागच्या डाव्या बाजूला येऊयात आणि सर्वात शेवटचा एक प्रश्न घेऊयात, त्यानंतर पुढे येऊयात. सर्वात शेवटी जे व्यक्ती असतील त्यांचा प्रश्न घेऊयात. थँक्यू. प्रश्न थोडक्यात. पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ते औद्योगिकरण झालेलं आहे, परंतु स्त्री उद्योजकांसाठी काही विशेष योजना करता येईल का याचा जरूर विचार करावा. परत सांगा, कुठली योजना? स्त्री उद्योजकांसाठी. स्त्री उद्योजक योजना. धन्यवाद, थँक्यू. पुढे याल तुम्ही माईक घेऊन. पुण्यामध्ये भरपूर उद्योग आहेत, मात्र स्त्री उद्योजकांना प्रवृत्त करण्यासाठी काही करता येईल का? धन्यवाद. पुढे याल. इथं प्रशांत खानकोजे आहेत. धन्यवाद. 5 प्रश्न घेतले जातील आपल्या सर्वांचं प्रतीक म्हणून. ज्या पहिल्या 5 लोकांना विचारलं त्यांची आपण घेऊयात. माझी इच्छा असेल की प्रत्येकाचे प्रश्न घ्यावेत. नमस्कार, मी प्रशांत खानकोजे, मराठा चेंबरचा एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आहे. धन्यवाद देवेंद्रजी, आपण वेळ दिल्याबद्दल. पाण्याचा आणि ट्रान्सपोर्टचा प्रश्न झाला, पण इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न पण तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि पुण्याचं एक्सपान्शन एवढ्या वेगाने चालू आहे, पण अवेलेबिलिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी इज अ मेजर कन्सर्न. तर पुणे झोनला अजून एक्सपांड करता येईल का? अजून काही नवीन सर्कल करता येतील का? किंवा अजून नवीन झोन करता येईल का? याबद्दल थोडंसं, जर आपल्याकडे उद्योग एनर्जी मिनिस्ट्री आहे सध्या, तर आपण निश्चितपणे याच्यात लक्ष घालावे. थँक्यू. धन्यवाद. इफ देर इज अ लेडी who would want to ask a question, if there is a lady who would want to ask a question, I'll take the 5th question from her. And it's okay to have some wait for that if that means another 30 seconds. Thank you. Then what we'll do is we'll get those 4 questions answered first. If we have time, we'll take more. Sir. पहिले तर आपल्या सर्वांचे धन्यवाद. पहिला जो प्रश्न या ठिकाणी आला होता तो रस्त्यांच्या संदर्भात आणि विशेषतः पुण्यातनं बाहेर निघणारे जे रस्ते आहेत, हे खरंच आहे की त्याच्यावर प्रचंड कंजेशन आहे. आणि म्हणून आत्ताच या सगळ्या रस्त्यांच्या, म्हणजे नगरकडे जाणारा रस्ता असेल, नाशिककडे जाणारा रस्ता असेल, या सगळ्या रस्त्यांच्या इम्प्रूव्हमेंटचं काम हातामध्ये घेण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी आता एलिव्हेटेड रोड्स आपण तयार करतो आहे, जेणेकरून ट्रॅफिक आपल्याला सेग्रिगेट करता येणार आहे. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की हे सगळं काम व्हायला 1-2 वर्ष निश्चित लागतील, पण त्याच्यानंतर मात्र हा प्रॉब्लेम परमनंट सॉल्व्ह झालेला असेल. आणि तोपर्यंत आहे ती कनेक्टिव्हिटी आपल्याला ठीक कशी करता येईल याचंही काम हातामध्ये घेण्यात आलेलं आहे. सो मला असं वाटतं की याचा निश्चितपणे विचार जो आहे तो झाला आहे. आणि तुम्ही नाशिकचाच विचार केला म्हणून पुणे नाशिक हायस्पीड ट्रेन जी आहे ती देखील आता आमच्या अजेंड्यावर आहे, त्याला आम्ही मान्यता पण दिली आहे. लवकरच ती देखील आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. पाण्याच्या संदर्भात खरं म्हणजे असं आहे की पर कॅपिटा सर्वात जास्त पाणी पुणेकर वापरतात. आणि उभ्या महाराष्ट्राची तक्रार आहे की तुम्ही पुणेकरांना खूप पाणी देता, आणि विशेषतः पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची तक्रार आहे की तुम्ही पुण्याला खूप पाणी देता. पण शेवटी ते आवश्यकही आहे. मात्र आता येत्या काळामध्ये 2-3 गोष्टी आपण करतो आहोत. एक तर पुण्यामध्ये 24/7 पाण्याची जी योजना आपण करतो आहोत, या योजनेमुळे पाण्याचा अपव्यय टळेल. आता बऱ्यापैकी ती पूर्ण होत आली आहे, म्हणजे काही झोनमध्ये झाली आहेत, काही झोन्स राहिले आहेत. पण मध्यंतरी मी आढावा घेतला होता, त्यावेळेस बरीच त्याची प्रगती झाली आहे. मी नागपूरचं उदाहरण सांगतो. नागपूरला पहिल्यांदा आम्ही ती 24/7 योजना केली आणि उपलब्ध असलेल्या पाण्यात वाढ न करता 24 तास पाणी आणि पूर्ण प्रेशरने पाणी या योजनेतनं आम्हाला मिळतं. आणि म्हणून पुण्यामध्ये ही जी काही 24/7 योजना आहे ही झाल्यानंतर पाणी रॅशनलाइज होईल. पण त्याचसोबत आपली अपेक्षा अशी आहे की येत्या काळामध्ये संपूर्ण, कारण आपण मागच्या काळामध्ये अनेक सीवेज ट्रीटमेंट प्लॅन्ट त्या ठिकाणी तयार केले आहेत, आणि येत्या काळामध्ये टर्शरी ट्रीटमेंट करून आपल्या MIDCने आपण मागच्या काळात हा नियम केला आहे की 50 किलोमीटरच्या एरियामध्ये जर टर्शरी ट्रीटेड वॉटर असेल
तर MIDCनी औद्योगिक वापराकरता तेच पाणी वापरलं पाहिजे. आणि आता त्याची सुरुवात आपण करणार आहोत. आणि त्याच्यामुळे आज आपण जे फ्रेश वॉटर किंवा जे धरणातलं पाणी मोठ्या प्रमाणात MIDCला देतो, त्या पाण्याची बचत होणार आहे. ते पाणी भविष्यातल्या पुण्याकरता किंवा ते पाणी भविष्यातल्या शेतीकरता, इरिगेशन करताही आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे वळवता येईल. आणि याचा दुसरा फायदा असा होईल की हे जे आता पुणे, पिंपरी चिंचवड या सगळ्या परिसरात, कारण आपल्याला आपल्या नद्याही चांगल्या करायच्यात. आता जो नदी सुधार प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आहे, तो नदी सुधार प्रकल्प असेल किंवा इतरही जे प्रकल्प आहेत, या प्रकल्पांमुळे मोठ्या प्रमाणात आपलं जे प्रदूषण आहे, ते प्रदूषण आपण त्या माध्यमातून हे कमी करू शकणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या दृष्टीने पुण्याच्या भविष्यातल्या पाण्याचा विचार हा आता तरी आपण केलेला आहे. एक एज्युकेशनच्या संदर्भात, शिक्षणाच्या संदर्भात विषय या ठिकाणी आला आणि पुण्याला IIT, IIM का नाही असा विषय आला. आता खरं म्हणजे पुण्यातल्या अनेक संस्थांमध्ये ही ताकद आहे की दे कॅन रँक बेटर दॅन IIT and IIM. IIT, IIM महत्त्वाचे आहेतच आणि मोदीजींनी IIT आणि IIMची संख्याही वाढवली, पण ती किती वाढू शकणार आहे? एका राज्यात किती येऊ शकणार आहे? सो वी शूड एम, आपला एम असा असला पाहिजे की वी शूड क्रिएट द इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्स. आपल्याकडे पुण्यात ही सगळ्यात मोठी मला असं वाटतं ताकद आहे की देशातल्या इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्स नाही तर इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्स हे पुण्यामध्ये आपण तयार करू शकतो. आज खरं म्हणजे आपले जे गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये COEP एक असं कॉलेज आहे की ज्याचा रँक फार वर आहे किंवा पीपल एस्पायर, स्टुडंट एस्पायर टू टेक ॲडमिशन इन COEP. आणि त्यासोबत सिम्बिओसिस या ठिकाणी आहे किंवा इतक्या युनिव्हर्सिटीज आज आपल्याकडे आहेत की ज्या युनिव्हर्सिटीजनी खूप मोठ्या प्रमाणात गुणवत्ता वाढवलेली आहे. मला असं वाटतं की ज्यावेळेस सुधीरजी असं म्हणाले की एज्युकेशनवर आपण भर दिला पाहिजे, त्यावेळी एज्युकेशनमधला एक्सलन्स हा क्रिएट करण्याची पुण्याची ताकद आहे. त्याकरता तुम्हाला सरकारचं जे पाठबळ पाहिजे ते देण्याची आमची मानसिकता निश्चितपणे या ठिकाणी आहे. एक स्त्री उद्योजकांच्या संदर्भातला मुद्दा आला. खरं म्हणजे देशात चांगल्या स्त्री उद्योजिका या पुण्यामध्येच आपल्याला सापडतात, पण मला असं वाटतं की त्याची संख्या वाढली पाहिजे. ही खूप चांगली सूचना आहे. जरूर त्या सूचनेचा विचार आपण या ठिकाणी करू. इलेक्ट्रिसिटीचा जो एक मुद्दा मांडलेला आहे, खरं आहे पुणे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. औद्योगिक कन्झम्पशन हेही पुण्याचं आहे, त्यामुळे ते ॲडिशनल इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार करतो आहोत. मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही पाहिजे तेवढ्या इंडस्ट्रीज आणा, आम्ही विजेची कमतरता पडू देणार नाही. आपल्याकडे भरपूर वीज आहे. आता फक्त हळूहळू आपल्याला अल्टरनेट सोर्सेसवर कसं जाता येईल याचा विचार आपल्याला करायचा आहे. विशेषतः आता पुढच्या 3 वर्षात प्लॅन मी असा केला आहे की आमचं जे शेतीचं कन्झम्पशन आहे हे सगळं कन्झम्पशन हळूहळू डिस्ट्रीब्युटेड सोलरवर टाकण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आपण त्याचा पहिला प्रयोग हा राळेगण सिद्धीला केला आणि जे सेपरेटेड फीडर होतं आपलं ॲग्रिकल्चरचं, ते कंप्लीट फीडर आपण सोलरवर टाकलं आणि गेले 3-3.5 वर्ष अतिशय चांगलं ते चाललेलं आहे. कुठली तक्रार नाही. उलट आता त्यांनी एक अजून फीडर आमचं सोलरवर करून द्या अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता 4000 मेगावॅट आपले जे ॲग्रिकल्चर फीडर्स आहेत हे आपण डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं सोलरवर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचे 2 फायदे आहेत की आज आपल्याला जी शेतीची वीज आहे ही आपल्याला देताना ती 7 रुपयाची पडते. शेतकऱ्याकडनं आपण 1 रुपया घेतो, म्हणजे 6 रुपयाची सबसिडी आपण देतो. त्यातली काही सबसिडी उद्योगावर टाकतो, काही सबसिडी आपण थेट सरकारकडनं आपल्या कंपनीजला देतो. आपण जर सोलरवर गेलो तर आत्तापर्यंत आम्ही जे काही फीडर्स हे केले आहेत त्या ठिकाणी आम्हाला 3 रुपयात ती वीज मिळालेली आहे. त्याच्यामुळे एक मोठी बचत देखील होते. आज आपण शेतकऱ्यांना 3 दिवस सकाळी वीज देतो, 3 दिवस रात्री वीज देतो. ही त्यांना आपण सकाळी वीज देऊ शकणार आहोत. त्यामुळे हा तर विचार आपण केला आहे. पण यासोबत साधारणपणे आपल्याला महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेसकडे कसं जाता येईल त्याचाही विचार आपल्याला करावा लागेल. टेक्नॉलॉजीज बदलत आहेत, मोठ्या प्रमाणात चांगल्या बॅटरीज आता येऊ लागलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करतो, त्याचं प्लॅनिंगही आपण करतो.
मी सर्वांना एक विनंती करतो, आपण पुण्यात आहोत, आपली एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती अशी आहे की व्यासपीठावरील मान्यवरांना जितका मान देतो तसंच आपण सर्वांना मान देतो. त्या सर्वांचा मान राखावून सर्वांना विनंती करतो आपण कृपया स्थानापन्न व्हावं. इतर जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न लिखित स्वरूपात घेतले जातील आणि एक रिप्रेझेंटेशनच्या स्वरूपामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे पाठवले जातील. धन्यवाद. कृपया बसून घ्यावं. सर्वांना हीच विनंती आहे आपल्या सर्वांना. उपस्थित निमंत्रितांच्या बऱ्याच प्रश्नांना मुद्देसूद उत्तरं दिल्याबद्दल फडणवीसजींचे आभार. मी आता मराठा चेंबरचे प्रशांत गिरबाने यांना विनंती करते की त्यांनी समारोपाचं भाषण करावं. अजून एक सूचना आहे, या कार्यक्रमानंतर लगेचच चहा नाश्त्याची व्यवस्था 4 आणि 5 नंबरच्या हॉलमध्ये केली आहे, तेव्हा निमंत्रितांनी त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद अनुजाजी. कार्यक्रम संपलेला नाही, त्यामुळं आपण आपल्या जोपर्यंत उपमुख्यमंत्री महोदय स्टेजवर जाणार नाही तोपर्यंत कृपया कुणीही उठू नये ही विनंती. I'll give it a minute till. Yeah, that's okay. Thank you. First, सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं आपण उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार मानूयात की त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन दिलं. देवेंद्रजी, आम्ही दिलेल्या सर्व सूचनांवरती आणि विनंतीवरती जे अभ्यासपूर्व भाष्य केलेलं आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मराठा चेंबर जे काही काम करत आहे मागच्या 8 दशकांमध्ये आणि मागील काही काळामध्येही नेहमीच केंद्र आणि राज्य सरकारसोबत एक संस्थात्मक रचनात्मक असं काम करत आलेलं आहे. मग ते ऑटो क्लस्टरची निर्मिती असो, ती नाफारीची निर्मिती असो, ती इलेक्ट्रॉनिक क्लस्टरची निर्मिती असो, प्रत्येक अशा इनिशिएटिव्हमध्ये केंद्र आणि राज्य सरकारसोबत काम करत आलेलं आहे. यापुढेही आपल्याला जिथं आवश्यक वाटेल तिथं फक्त पुण्यासाठीच नव्हे तर पुण्यासोबत महाराष्ट्रासाठी जिथं MCCIची आवश्यकता पडेल तिथं आमची इच्छा असेल की आम्ही येऊन कंट्रीब्यूट करावं. मी एवढंच बोलेन सध्या आणि आपल्या सर्वांचे, व्यासपीठावरील मान्यवरांचे आणि सभागृहातील सर्व मान्यवरांचे विशेष आभार मानून आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.